हरे कृष्णा. सर्वांचं स्वागत आहे. आज आपण चौथा अध्याय शिकणार आहोत, ज्ञान योग. अध्याय चालू करण्या अगोदर मी मंगलाचरण म्हणते आणि मग आपण याचा अध्ययन करूया. हरे कृष्णा. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जन शलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. श्री चैतन्य मनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं ददाति स्वपदान्तिकं. नम ओम विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन् इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे. हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगतपते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण चौथा अध्याय ज्ञान योग शिकणार आहोत. त्या अगोदर ज्यांच्या आनंदासाठी मी तुम्हाला भगवद्गीता सांगते आणि ज्यांच्या आनंदासाठी तुम्ही भगवद्गीता ऐकता त्या श्री राधा गोविंदांना जिकडे आहात तिकडनं आपण सर्व साष्टांग नमस्कार करूया आणि त्यांचे आशीर्वाद घेऊया. किती सुंदर दिसत आहेत ना श्री राधा गोविंद. कृष्ण कृपामूर्ती श्रील प्रभुपाद ज्यांनी आपल्यासाठी सोप्या शब्दात गीता लिहून ठेवली, त्यांच्याशिवाय हा उपक्रम घडू शकला नसता. त्यामुळे श्रील प्रभुपादांना दंडवत प्रणाम. त्यांचे आशीर्वाद घेऊन मगच करते तुम्ही मग अनम्यूट करून घ्या. हा माताजी अनम्यूट करून जा. कृष्ण कृपामूर्ती श्रील प्रभुपाद यांचे आशीर्वाद घेऊन आपण आजचा अध्याय चालू करूया. नामानिष्ठ प्रभूजी ज्यांनी या स्लाइड्स तयार केल्या आणि प्रेमा माताजी ज्यांनी मला ट्रेनिंग केलं, त्या दोघांनाही माझा साष्टांग नमस्कार. आणि जे कोण को-होस्ट ऍडमिन्स आमची टेक्निकल टीम आहे ते जर आले नसते, त्यांनी मदत केली नसती तर मी हा वर्ग घेऊ शकले नसते. त्याच्यामुळे त्यांना सुद्धा मनापासून धन्यवाद आणि प्रणाम. आता काल आपण काय शिकलो? अर्जुनांनी प्रथमच प्रश्न विचारला की मी काय करू? मी युद्धाचा त्याग करू की मी माझं कर्म करू, म्हणजे युद्ध करू का? एक काहीतरी मला सांग, एकम वद. मग कृष्णाने सांगितलं की तू कर्म कर, पण निष्काम कर्मयोग कर. तू जे काय कर्म करशील त्याची आसक्ती ठेवू नकोस, कर्माबद्दल सुद्धा आणि कर्माच्या फळाबद्दल सुद्धा. तू निष्काम कर्मयोग कर आणि निष्काम कर्मयोग ज्ञान योगापेक्षा श्रेष्ठ. मग कृष्ण त्याला कर्मकांडापासून कर्मयोगापर्यंत घेऊन जातो आणि सांगतो माझ्या आनंदासाठी कर्म कर, माझ्या संतोष प्रित्यर्थ तू कर्म कर. आणि मग अर्जुनाचा प्रश्न असतो कौटुंबिक परंपरा नष्ट होती. त्यावर कृष्ण उत्तर देतो असं होणार नाही. तू हा राजकुळातला आहेस, राजपुत्र आहेस, तर तू एक नेता आहेस आणि तुझा आदर्श सामान्य जन त्यांच्या समोर ठेवतील. जर का तू तुझी ड्युटी केलीस
तर सर्व जे राज्यातली लोक आहेत ते म्हणतील की आम्ही सुद्धा आमची ड्युटी करू आणि अशा तऱ्हेने समाजामध्ये धर्म, आनंद, शांती नांदे. मग अर्जुनाचा प्रश्न होता की असं का की एखाद्या माणसाला ड्युटी करायची आहे पण तो करू शकत नाही आणि बळजबरीने आणि इच्छा नसतानाही तो पाप कर्म का करतो आणि पाप कर्म केल्यानंतर त्या माणसाचं पतन होतं, त्याची इच्छा नसते. असं का होतं? सर्वात मोठा शत्रू कोण आहे? तर मग याचं उत्तर देताना कृष्णाने सांगितलं सर्वात मोठा शत्रू म्हणजे काम आहे. आणि काम, काल मी तुम्हाला सांगितलं, आपलं शरीर जे आहे त्याची तुलना एका रथाबरोबर केली आहे आणि काम जे आहे ते 3 ठिकाणी वास करतं. कुठल्या 3 ठिकाणी वास करतं? कोणी सांगू शकेल मला? बरं, तुम्हाला अनम्यूट मी करते. हा, आता तुम्ही हात वर करून सांगा कुठल्या 3 ठिकाणी काम राहतं? येत नाहीये कोणाला सांगायला? चालेल, मग मी सांगते. मन, बुद्धी आणि इंद्रिय या 3 ठिकाणी काम राहतं आणि प्रारंभीच या शत्रूचा आपण वध केला पाहिजे. तर काल आपण हे बघितलं. हा 3रा अध्याय झाला. आता 4था अध्याय. कृष्ण त्याच्या बद्दलचं ज्ञान आपल्याला सांगणार आहे आणि गीता जो अर्जुनाला कृष्ण कुरुक्षेत्रामध्ये सांगत आहे, कृष्ण आता आपल्याला गीतेचा थोडा इतिहास सुद्धा सांगणार आहे. तो अर्जुनाला सांगणार आहे की मी तुला हे जे ज्ञान देतोय हे काय नवीन मी निर्माण केलेलं नाहीये. हेच ज्ञान मी अगोदर सुद्धा सूर्यदेवाला दिलेलं आहे. मग त्याच्यानंतर वर्णाश्रमाबद्दल कृष्ण आपल्याला सांगणार आहे. त्याची स्थापना वर्णाश्रमाची कशी केली आणि कशाच्या आधारावर वर्णाश्रम उभा आहे. मग कर्माबद्दल आपल्याला आणि जास्त थोडी माहिती दिली आहे. 3 प्रकारचे कर्म असतात. एक म्हणजे कर्म, विकर्म आणि अकर्म. त्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. मग पुढे कृष्णाने सांगितलंय त्यागामुळे दिव्य ज्ञान प्राप्त होते. पण हे श्लोक घेतलेले नाहीयेत, तर हे मी तुम्हाला आज किंवा उद्या थोडस 1-2 मिनिटं याच्यावर सांगेन. पारंपरिक ज्ञानाचा सारांश. ज्ञान जर तुम्हाला हवं असेल तर तुम्हाला काय केलं पाहिजे, कोणाकडून ज्ञान घेतलं पाहिजे याच्यावर कृष्णाने थोडं सांगितलेलं आहे. तर आता आपण अध्याय चालू करूया. बरं, तुम्हाला सर्वांना माझा आवाज ऐकू येतोय ना व्यवस्थित? हो. येतोय ना? चालेल. मग आता सर्वजण म्यूट व्हा. कुमुद माताजींना आज लवकर जायचंय, त्याच्यामुळे मला एकटीला म्यूट करायला कदाचित थोडंसं अवघड जाईल. इतर कोणाचेही आवाज जर तुम्ही अनम्यूट झाला तर बॅकग्राऊंड मध्ये आवाज आणि माझा आवाज तुम्हाला नीट ऐकू नाही येणार. हरे कृष्ण माताजी, बोला. नाही, आता आपण चालू करूयात. तुम्हाला जेव्हा जायचं असेल तेव्हा फक्त मला सांगा. हो, नक्की माताजी, सांगेन. आता भगवद्गीता आपण श्रीला प्रभुपादांचीच का वाचायची, तर यात आपल्याला या अध्यायामध्ये त्याचं उत्तर मिळतं. तर ते आपण आता नीट ऐकूया. प्रथम गीतेचा इतिहास. कुमुद माताजी. कुमुद माताजी, बरं चालेल, मी वाचते. येस माताजी, मी म्हणते. ओके. श्री भगवान उवाच इमं विवस्वते योगं प्रोक्तवानहम् अव्ययम् विवस्वान् मनवे प्राह
मनोरिक्ष्वाकवे ब्रवीत. भगवान श्री कृष्ण म्हणाले, मी योगाचे हे अविनाशी शास्त्र सूर्यदेव विवस्वान यांना दिले होते आणि विवस्वानने ते मानव जातीचे पिता मनु यांना सांगितले होते आणि मनुने ते इक्ष्वाकूला सांगितले होते. हरे कृष्णा. बघा आता हे जे ज्ञान आहे हे कृष्णाने प्रथम सूर्यदेवाला दिलं. सूर्यदेव ही एक पोस्ट आहे बरं का. तर ज्याप्रमाणे प्राईम मिनिस्टर एक पोस्ट आहे, आत्ताचे आपले जे प्राईम मिनिस्टर आहेत ते नरेंद्र मोदी आहेत, त्याचप्रमाणे सूर्यदेव ही पोस्ट आहे. मग कुठल्या सूर्यदेवाला हे ज्ञान दिलं? विवस्वान, त्याचं नाव आहे विवस्वान, यांना ज्ञान दिलं आणि विवस्वानाने ते ज्ञान आपल्या मुलाला म्हणजे मनुला दिलं, ज्यांना आपण फादर ऑफ मॅनकाइंड किंवा मानव जातीचे पिता मानतो, त्यांना हे ज्ञान दिलं. आणि मग मनुनी हे ज्ञान पृथ्वीवर इक्ष्वाकू राजाला दिलं, जे प्रभू रामचंद्राच्या कुळातले होते. तर अशा तऱ्हेने ही जी भगवद्गीता आहे ही गुरु शिष्य अशा परंपरेत ती आली. आणि इक्ष्वाकू राजाला जेव्हा हे ज्ञान मिळालं तेव्हा इक्ष्वाकू राजानी हे ज्ञान पृथ्वीवरच्या किंवा त्याच्या राज्यातील इतर संतांना, ऋषींना आणि इतर दुसऱ्या राजांना हे ज्ञान त्यांनी दिलं. आता इकडे कृष्णाने एक शब्द वापरलेला आहे, एवं परंपरा प्राप्तम, म्हणजे हे जे ज्ञान आहे, नाही सॉरी, हे दुसऱ्या श्लोकामध्ये इकडे अव्ययम असं म्हटलेलं आहे. म्हणजे हे जे ज्ञान आहे या ज्ञानाचा कधीच नाश होत नाही आणि हे ज्ञान तुम्ही कुठल्याही युगात जरी वापरलं तरी ते तितकंच प्रॅक्टिकल आहे. असं नाही आपल्याला म्हणता येत की हे जे भगवद्गीतेचं ज्ञान आहे ना हे सतयुगामध्ये, त्रेतायुगामध्ये व्हॅलिड आहे आणि आत्ताच्या युगामध्ये, कलियुगामध्ये हे अप्लाय करता येत नाही असं आपण म्हणू शकत नाही. हे ज्ञान प्रत्येक युगासाठी आहे, म्हणून इकडे शब्द वापरलेला आहे अव्ययम, याचा नाश कधीच होत नाही. हा, आता इकडे एवं परंपरा प्राप्तम. कुमुद माताजी. हरे कृष्णा. एवं परंपरा प्राप्तम इमं राजर्षयो विदुः सकाले नेह महता योगे नष्ट परंतप. याप्रमाणे हे परमश्रेष्ठ विज्ञान गुरु शिष्य परंपरेद्वारे प्राप्त करण्यात आले आणि राजर्षींनी त्याच पद्धतीने जाणून घेतले. पण काळाच्या ओघामध्ये ही परंपरा खंडित झाली आणि म्हणून हे विज्ञान आपल्या यथार्थ रूपात लुप्त झाल्याप्रमाणे दिसते. हरे कृष्ण. आता हे जे ज्ञान आहे, जेव्हा आपल्याला कुठलंही आध्यात्मिक ज्ञान घ्यायचं असतं, लक्षात ठेवा ते परंपरेतूनच आलं पाहिजे, नाहीतर त्या ज्ञानाचा काही उपयोग नाही. ते ज्ञान तुमच्या हृदयामध्ये जाऊन बसलं पाहिजे आणि तुम्ही त्याचं आचरण केलं पाहिजे, तरच त्या ज्ञानाचा उपयोग होतो आणि आपल्या मनाचं रूपांतर होतं. आता समजा जर एखाद्या मुलाला डॉक्टर व्हायचंय आणि त्याला मेडिकल कॉलेजमध्ये ऍडमिशन हवी आहे आणि समजा जर तो गव्हर्नमेंट रेकग्नाइज्ड मेडिकल कॉलेजमध्ये गेला नाही, अशा कॉलेजमध्ये गेला की ज्याला मेडिकल रेकग्निशनच नाहीये, अशा जर कॉलेजमध्ये तो गेला तर तुम्ही मला सांगा की तो यशस्वी होईल का? त्याचे काय चान्सेस आहे की तो एकदम सक्सेसफुल डॉक्टर होईल किंवा टॉप डॉक्टर होईल? असे काय चान्सेस आहेत? कोण मला सांगणार? सांगा बरं. तुम्हाला ऐकू येतोय ना माझा आवाज? कोणी बोलत नाहीये का? अनम्यूट करायला येत आहे ना तुम्हाला? मग बोला.
नाही होणार मॅम. नाही होणार. आता बघा, तुम्ही अगदी ठामपणे सांगितलं की होणार नाही. तो कदाचित होईल डॉक्टर, कदाचित थोडी प्रॅक्टिस चालेल, पण जास्त शक्यता काय आहे की त्याचं काहीही चालणार नाही, त्याला नोकरी मिळणार नाही आणि तो सक्सेसफुल राहणार नाही. तर अगदी त्याचप्रमाणे जेव्हा आपण ऍडमिशन घ्यायला जातो तेव्हा आपण अगोदर बघतो ही कुठली इन्स्टिट्यूट आहे, याला गव्हर्नमेंट रेकग्निशन आहे का, आणि मगच आपण ऍडमिशन घेतो. अगदी त्याचप्रमाणे कृष्णाने पण 4 परंपरा स्थापित केलेल्या आहेत आणि त्या 4 परंपरेतूनच आपण ज्ञान जर घेतलं तर ते ज्ञान आपण म्हणू शकतो की यथार्थ आहे आणि त्या ज्ञानाचा आपल्याला उपयोग होतो. आता बघा, आपण समजा जर आपल्या जवळ घराच्या जवळ 2 डेअरीज आहेत आणि एका दूध विक्री केंद्रामध्ये अगदी पाणी घालून अडल्ट्रेटेड दूध ते विकतायत आणि एका ठिकाणी मात्र अगदी खूप छान दूध आहे, त्यात पाणी मिसळत नाही, काही नाही. तर आपण नॅचरली काय करतो, जे दूध चांगलं आहे ते दूध घेतो का, कारण अशा दुधाने आपण कुठलाही पदार्थ बनवू किंवा आपल्या तब्येतीसाठी ते चांगलं आहे. आणि हे जे दूध आहे यांनी कुठलाही पदार्थ जर तुम्ही केला तर तो उत्तमच होईल. तर अशा कारणासाठी आपण चांगली गोष्ट घेतो. मग भगवद्गीतेमध्ये सुद्धा तुम्हाला जर हवं असेल की ज्ञानाचा परिणाम दिसला पाहिजे तुमच्यामध्ये, आता अर्जुनाला हे ज्ञान कृष्ण देत आहे आणि 18व्या अध्यायात जेव्हा तुम्ही जाल तेव्हा तुम्हाला लक्षात येईल की अर्जुनाच्या मनाचं किती रूपांतर झालंय. आतापर्यंत अर्जुन कसा आहे, त्याला युद्ध करायचं नाही, मनाने खचलेला आहे, डोळ्यात पाणी आहे त्याच्या, आणि त्याचा धनुष्य त्याच्या हातातून गळून पडलेला आहे, हातपाय गार पडलेले, त्याला युद्धच करायचं नाही. मग कृष्ण त्याला ज्ञान देतोय आणि त्या ज्ञानाने त्याचं रूपांतर होतंय. दर खेपेला संकट आल्यावर असं नसतं की कृष्ण तिकडे येऊन आपलं संकट दूर करतोय. इकडे तो अर्जुनाला म्हणतोय का की बरं अर्जुना तू बस, मी तुझ्यासाठी युद्ध करतो, नाही, पण ज्ञानाने अर्जुनाचं रूपांतर होतं. तर आपलं सुद्धा जेव्हा आपण भगवद्गीता यथार्थ ऐकतो आणि एखाद्या प्रामाणिक आध्यात्मिक गुरूंकडून जेव्हा आपण ऐकतो तेव्हा मात्र आपल्यामध्ये बदल होतो. एकच मिनिट. हॅलो हॅलो बरं, मी आता क्लासमध्ये मी हे करते फोन. तर हे या ज्या परंपरा कृष्णाने स्थापित केल्या त्या कोणकोणत्या आहेत, आणि इकडे कारण सांगितलंय की अर्जुनाला कृष्णाने हे ज्ञान का दिलं, कारण हे ज्ञान गुरु शिष्य परंपरेद्वारे आलं होतं. पण काळाच्या ओघामध्ये कुठेतरी ही परंपरा जी आहे ही खंडित झाली होती, ते ज्ञान यथार्थ रूपात पोचलं नाही आणि त्यामुळे कृष्णाने अर्जुनाला भ्रमात पाडलं. खरं म्हणजे अर्जुन हा कृष्णाच्या छायेत राहिलेला, कृष्णाचा परम भक्त परम सखा, त्याला कसा काय भ्रम होऊ शकेल. पण ही सर्व कृष्णाची योजना होती, कारण आपल्यापर्यंत श्रीकृष्णांना गीतेचं ज्ञान पोचवायचं होतं. तर आता आपण परंपरा, कुठल्या परंपरा आहेत ज्या श्रीकृष्णाने स्थापित केलेल्या आहेत ते आता आपण ऐकूया. आता इकडे बघा, हे जे ज्ञान आहे हे कृष्णाने ब्रह्मानी नारद मुनींना, मग त्यांनी त्यांच्या शिष्याला असं करू, ही अखंडित परंपरा आहे. म्हणून हे ज्ञान आपण श्रील प्रभुपादांनी लिहिलेलं
वाचायचं. मग हे ज्ञान प्रथम कृष्णाने ब्रह्मदेवाला दिलं. ब्रह्मदेवानी त्यांच्या शिष्याला म्हणजे प्रथम त्यांच्या मुलाला म्हणजे नारद मुनींना दिलं. त्यांनी त्यांच्या शिष्याना असं करून हे ज्ञान आपल्यापर्यंत आले. ही जी परंपरा आहे याला ब्रह्मगौडीय वैष्णव संप्रदाय म्हणतात. या परंपरेत आपण आहोत आणि यातले मुख्य जे गुरु आहेत ते म्हणजे माधवाचार्य. हेच गीतेचं ज्ञान कृष्णाने लक्ष्मीला दिलं आणि या परंपरेला श्री परंपरा म्हणतात. आणि लक्ष्मीने आपल्या शिष्याना त्यांनी त्यांच्या शिष्याना असं करून दिलं. आणि श्री परंपरेतले मुख्य गुरु म्हणजे रामानुजाचार्य. हेच ज्ञान कृष्णाने शंकराला दिलं. ही परंपरा आहे, त्याला रुद्र परंपरा म्हणतात. शंकराने त्यांच्या शिष्याना असं करून ही परंपरा पुढे चालू झाली. यातले मुख्य गुरु जे आहेत त्यांचं नाव आहे विष्णू स्वामी. हेच ज्ञान कृष्णाने 4 कुमारांना दिलं आणि त्यांनी आपण शिष्य तयार केले. या परंपरेतले मुख्य गुरु जे आहेत त्यांचं नाव आहे निंबार्काचार्य. तर या परंपरेत तुम्ही कोणाची गीता वाचा, कोणाकडून ज्ञान घ्या, हे ज्ञान यथार्थ आहे. आता इकडे अर्जुनाचा प्रश्न आहे, पण हे कसं काय झालं? तू कृष्णा, तू तर माझा सखा आहेस, तू माझ्या समोर उभा आहेस आणि तू हे ज्ञान सूर्यदेवाला कधी सांगितलंस, केव्हा सांगितलंस? तू तर माझा समकालीन आहेस. मग आता यावर आपण ऐकूया. कृष्ण अर्जुनाला सांगणार आहे की अर्जुना, तुझे जे गत जन्म झालेले ते तू सगळे विसरलेला आहेस, पण माझ्या लक्षामध्ये सर्व काही आहे. आता यासाठी थोडस वैदिक मॅथ्स आहे. हे जे वैदिक मॅथ्स आहे, तुम्ही नंतर जेव्हा तुम्हाला PDF या PPT मिळेल तेव्हा तुम्ही बसून कॅल्क्युलेटर घेऊन कॅल्क्युलेट करू शकता. बघा, आता आपण कलियुगामध्ये आहोत. कलियुगाचं जे कालावधी आहे तो 4,32,000 वर्ष आहे. द्वापार युगात हा कालावधी 8,64,000 वर्षांचा आहे. 8,64,000 इयर्स. म्हणजे कलियुगाच्या बरोबर दुप्पट द्वापार युग असतो. कलियुगाच्या तिप्पट त्रेतायुग असतो. म्हणजे तुम्हाला त्रेतायुग हा 1.296 मिलियन इयर्सचा आहे आणि कलियुगाच्या चौपट सतयुग आहे, तो 1.728 मिलियन इयर्सचा आहे. आता ही जी 4 युग आहेत त्या 4 युगांची बेरीज जेव्हा आपण करतो तेव्हा तुम्हाला एक दिव्य युग मिळतं. म्हणजे कलियुग अधिक द्वापारयुग अधिक त्रेतायुग अधिक सतयुग. मग याचा जो काळ आहे तो किती आहे? एका दिव्य युगाचा काळ 4.32 मिलियन इयर्स. मिलियन इयर्स म्हणजे दशलक्ष वर्ष. आता अशी जेव्हा 71 दिव्य युग आपण घेतो त्याला आपण एक मनवंतर म्हणतो. एक मनवंतर म्हणजे या मनवंतरामध्ये एक मनू राज्य करतो आणि हे जे मनवंतर आहे, एक मनवंतर याची कालावधी 306.72 मिलियन इयर्स, 306 दशलक्ष वर्ष इतकी होते. आता जेव्हा आपण 14 मनवंतर एकत्र घेतो आणि 15 संध्या, संध्या म्हणजे काय? अंशिक विनाश होतो, पार्शियल डिवास्टेशन. म्हणजे काय होतं की ही
सर्व सृष्टी जी आहे ही ब्रह्मदेवामध्ये विलीन होते. का विलीन होते? कारण तेव्हा ब्रह्मदेवाची रात्र असते आणि सकाळ झाल्यावर परत ती सृष्टी तशीच्या तशी निर्माण होते. याला म्हणतात पार्शियल डिव्हास्टेशन किंवा आंशिक विनाश, जो ज्याला आपण आध्यात्मिक शब्दामध्ये संध्या म्हणतो. तर अशी 14 मन्वंतर आणि 15 संध्या जेव्हा आपण एकत्र त्याचा ऍडिशन करतो तेव्हा आपल्याला ब्रह्माचा एक दिवस किती आहे ते समजतं. ते सगळं जर तुम्ही कॅल्क्युलेशन केलं तर ब्रह्माचा एक दिवस म्हणजे 4.32 अरब वर्ष, 4.32 बिलियन इयर्स हा ब्रह्माचा एक दिवस झाला. आणि तितकाच काळ ब्रह्माची एक रात्र आहे, म्हणजे 4.32 बिलियन इयर्स, 4.32 अरब वर्ष ही ब्रह्मदेवाची रात्र झाली. म्हणजे त्याचा एक दिवस जर आपण म्हटला तर 8.64 इतकी अरब वर्षांचा ब्रह्माचा दिवस आहे. आणि असा ब्रह्माचं आयुष्य किती आहे? 100 वर्षाचं आहे. मग ते तुम्ही सगळं कॅल्क्युलेशन केलं की ब्रह्माचं आयुष्य 311.04 खरब वर्ष आहे. 311.04 ट्रिलियन इयर्स इतकं ब्रह्माचं आयुष्य आहे. आता आपण पुढे जाऊया. हे सर्व जे कॅल्क्युलेशन आहे ना, हे महाभारतामध्ये शांती पर्व आहे त्यात हे दिलेलं आहे. तर आता 6 मन्वंतरे संपलेली आहेत आणि त्याच्यावरून आपण कॅल्क्युलेट करू शकतो की ब्रह्माचं वय किती आहे. तर आता ब्रह्माचं जे वय आहे, ब्रह्म जवळजवळ 50 वर्षांचा आहे आणि त्याचं वय जे आहे ते 155.52 ट्रिलियन इयर्स आहे. आणि आता 6 मन्वंतरे संपली. हे जे ब्रह्माचं वय आहे 155.52 खरब वर्ष, आपण असं म्हणू शकू की आपण या ब्रह्मांडामध्ये किंवा या पर्टिक्युलर क्रिएशन मध्ये आपण इतके वर्ष फिरत आहोत या ब्रह्मांडामध्ये. म्हणजे आपला आत्मा किती वर्ष? 155.52 ट्रिलियन इयर किंवा 155 खरब वर्ष आपला आत्मा फिरत आहे. मग आता 6 मन्वंतरे झाली म्हणजे 1 मन्वंतर म्हणजे 71 दिव्य युग. तर 6 दिव्य युग झालेली आहेत आपण असं म्हणू शकतो. त्याचं कॅल्क्युलेशन केल्यावर आपल्याला समजतं की 1851.4285 मिलियन इयर्स झाली आहे. आणि आता 7वं मन्वंतर चालू आहे. तर 7व्या मन्वंतरामध्ये 4 युगांची 27 चक्रे संपली आहे. म्हणजे किती वर्ष झाली? 116.6400 दशलक्ष वर्ष झाली. आता सतयुग, त्रेतायुग, द्वापार युग मध्ये किती काळ गेलेला आहे? तो 3.888 मिलियन इयर्स किंवा 3.8 दशलक्ष वर्ष. आता कलियुगामध्ये 5117 वर्ष संपलेली आहेत. जेव्हा आपण असं धरतोय की जेव्हा कृष्ण परत गोलोक वृंदावनात गेला तेव्हा द्वापार युग संपला आणि कलियुगाची सुरुवात झाली. तेव्हा कलियुगाला 5117 वर्ष झाली. तर या सगळ्यावरून तुम्ही ब्रह्मदेवाचं आयुष्य किती आहे ते कॅल्क्युलेट करू शकता की आता ब्रह्मदेव इतक्या वर्षांचा आहे. म्हणजे आपण त्याचं 306 ट्रिलियन इयर्स हे त्याचं आयुष्य आहे, म्हणजे 100 वर्षाचं. आणि आपण म्हणू शकतो की आता तो 50 वर्षांचा आहे.
आता या सगळ्या कॅल्क्युलेशन वरून आपल्याला समजतं की मनूचं जीवन हे किती आहे. मनूचं जीवन किती आहे हे का काढलंय, कारण आपल्याला समजतं की ही जी गीता होती ही किती वर्षांपूर्वी विवस्वानाला सांगितली होती. तर त्याच्यावरून आपल्याला समजतं की 120 दशलक्षांपूर्वी विवस्वानाला ही गीता बोलली गेली. आणि मग त्याच्या त्रेतायुगाच्या सुरुवातीला आपण म्हणू शकतो की ही गीता जी आहे ही मनूने इक्ष्वाकुला सांगितली. आता ती कधी सांगितली? त्रेतायुग म्हणजे जर तुम्ही सगळं कॅल्क्युलेट केलं तर त्याचं उत्तर येईल 2 मिलियन इयर्स. म्हणजे मनूनी इक्ष्वाकू राजांना ही गीता कधी सांगितली? 2 दशलक्ष वर्षांपूर्वी ही गीता बोलली गेली. हे सगळं कॅल्क्युलेशन महाभारताच्या शांती पर्वामध्ये तुम्हाला मिळेल. आता हे सुद्धा हा फिगर कसा आलाय, हा किती आहे, इतकी वर्ष आहे ती, पण रफली एस्टिमेट त्यांनी सांगितलंय 2 दशलक्ष वर्षांपूर्वी. त्रेतायुग आणि द्वापार युग वर्ष किती गेली आहेत, इतकी वर्ष गेली आहेत. आणि त्याच्यावरून त्यांनी हा आकडा मांडलेला आहे. आता ब्रह्मदेवाचा एक दिवस म्हणजे इतकी वर्ष. आता आपण सोप्यातलं सोपं घेऊया. ब्रह्मदेवाचा 1 सेकंद म्हणजे पृथ्वीची 1,00,000 वर्ष झाली. म्हणजे तुम्ही कल्पना करा या 1,00,000 वर्षामध्ये कितीदा आपण जन्म घेत असतो. आता कृष्ण आणि आपल्यामध्ये फरक आहे. आपल्याला जन्म घ्यावा लागतो बाय फोर्स, पण कृष्णाला तसं नसतं. त्याच्या इच्छेनुसार तो पृथ्वीवर येतो. आणि आपण कधी म्हणत नाही की कृष्णाचा जन्म झाला. आपण कॅज्युअली कितीदा तरी बोलत असतो जन्माष्टमी, पण कृष्णाचा जन्म कधीच होत नाही. ते आता हा श्लोक आहे. कुमुद माताजी आहात का तुम्ही? सन्नाव्ययात्मा भूतानामीश्वरोऽपि सन् प्रकृति स्वामदिष्टाय संभवाम्यात्मम् मायया. मी जरी अजन्म आहे आणि माझ्या दिव्य शरीराचा कधीच नाश होत नाही, आणि मी जरी सर्व प्राणी मात्रांचा ईश्वर आहे, तरी प्रत्येक युगायुगात मी माझ्या मूळ दिव्य स्वरूपात अवतीर्ण होत असतो. हरे कृष्णा. म्हणजे आता इकडे बघा, मी अजन्मा आहे. म्हणजे कृष्ण आपल्याला सांगतो माझा जन्म कधीच होत नाही, मी अवतरतो, अवतार घेतो. म्हणजे काय? आता समजा जर मी आता भारतात राहते. आता समजा जर मी अमेरिकेला गेले आणि तिकडे 30-40 वर्ष राहिले. अमेरिकेत गेल्यावर कोणी म्हणेल का की या बाईचा इकडे जन्म झाला अमक्या अमक्या दिवशी, मी अमेरिकेला गेलेल्या दिवशी? नाही, मी इंडियामधून भारतातून अमेरिकेला गेले. आता 30-40 वर्ष राहून मी परत भारतात आले, तर ही लोक म्हणणार आहेत का की या बाईचा मृत्यू झाला? नाही. त्याचप्रमाणे कृष्ण अवतरतो, तो त्याच्या धामातून या पृथ्वीवर, या भूतलावर येतो आणि इकडची लीला संपून इकडचा सगळा कारभार जो आहे किंवा धर्माची स्थापना करून तो परत आपल्या धामात जातो. तर कृष्ण हा कधीही जन्म घेत नाही. आणि इकडे कृष्णाने ही स्लाइड दाखवलेली आहे. तर इकडे कृष्ण प्रथम वसुदेवच्या मनामध्ये आला आणि वसुदेवच्या मनातून तो देवकीच्या मनात गेला आणि देवकीच्या मनातून तो देवकीच्या हृदयात गेला आणि मग हृदयातून
कृष्ण प्रकट झाला. पण कृष्ण कसा प्रकट झाला? त्याच्या चतुर्भुज रूपामध्ये प्रकट झाला. आणि मग वसुदेवानी त्यांना विनंती केली की तुम्ही लहान बाळाचं रूप घ्या. मग या चतुर्भुज कृष्णानी वसुदेव आणि देवकीना सांगितलं की मी बाळाचं रूप घेतल्यावर तुम्ही गोकुळामध्ये नंद महाराज आणि यशोदा आहेत त्यांच्या घरी मला ठेवा. आणि मग तुम्हाला ती गोष्ट माहितीच आहे की ते कसे वसुदेव त्याला टोपलीत घेऊन गेले. तर हे जे हा जो जन्म आहे हा जन्म नाहीये, कृष्ण अजन्मा, पण आपण अगदी अज्ञानी असल्यामुळे आपण म्हणतो आम्ही कृष्ण जन्म साजरा केला किंवा असं. आपल्यामध्ये काय असतं, आपण जन्म घेत असतो त्याच्यामुळे आपल्याला असं वाटतं की कृष्णाचा सुद्धा जन्म झाला. आता इकडे कृष्ण देवकी आणि वसुदेव यांचा पुत्र आहे, पण त्याही अगोदर कृष्ण पृश्नी आणि सुतपाचा पुत्र होता. तेव्हा त्याचं नाव होतं पृश्नी गर्भ. आणि जेव्हा तो कश्यप आणि अदिती यांचा पुत्र झाला तेव्हा त्याचं नाव होतं वामन. तर अशा तऱ्हेने प्रत्येक युगामध्ये कृष्ण अवतरतो. बरं, आता आपण ऐकूया की कृष्ण का अवतरतो, काय कारण आहेत. कुमुद माताजी, हे श्लोक तुम्हाला सर्वांना माहिती आहेत ना, महाभारतातले आहेत. येस. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम् अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. जेव्हा जेव्हा आणि जिथे जिथे धर्माचरणाचा ऱ्हास होतो आणि अधर्माचे वर्चस्व होते त्यावेळी हे भारता मी स्वतः अवतीर्ण होतो. हरे कृष्णा. आता बघा, इकडे कृष्णाने सांगितली आहेत कारण, तो का अवतरतो. का अवतरतो? कारण जेव्हा जेव्हा अधर्म पसरलेला असतो तेव्हा त्या अधर्माचा नाश करायला आणि धर्माची स्थापना करण्यासाठी तो अवतरतो. आता इकडे स्लाइड मध्ये दाखवलंय की कंस आहे, आकाशवाणी झालीये की देवकीचा आणि वसुदेवचा 8वा पुत्र तुला ठार मारेल. तेव्हा त्यांनी लगेच तलवार काढली आणि देवकीला मारण्यासाठी त्यांनी ती तलवार उचलली. त्यावेळेला आता हा जो आचार आहे हा दुराचार आहे, किती अधर्माप्रमाणे कंस वागतोय. तर अशी जेव्हा सिच्युएशन धर्तीवर होते, आपल्या भूतलावर होते, त्यावेळेला धर्माची स्थापना करण्यासाठी कृष्ण जन्म घेतो, अवतरतो. हरे कृष्ण. हरे कृष्णा. परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. भक्तांचा उद्धार करण्याकरता आणि दुष्टांचा विनाश करण्याकरता तसेच धर्माची पुनर्स्थापना करण्याकरता मी स्वतः युगायुगात प्रकट होतो. हरे कृष्ण. आता इकडे कारण सांगितली आहे की मी का अवतरतो. मी दुष्टांचा विनाश करण्यासाठी अवतरतो आणि धर्माची स्थापना करण्यासाठी अवतरतो. पण ही जी कारण आहेत ही बाह्य कारण झाली. दुष्टांचा विनाश करण्यासाठी कृष्णाला स्वतःला यावं लागतं का? नाही. तो त्याच्या एजंट्सना पाठवू शकतो. जसं संवर्तक ढग जे असतात त्यांना डिवास्टेशन क्लाउड्स म्हणतात. म्हणजे एकदा की काय ते पावसाचा वर्षाव करू लागले तर राज्य गावाच्या गाव वाहून जातील इतका जोर त्यांच्यामध्ये असतो. तर दुष्टांचा विनाश करायला कृष्णाला स्वतःला यावं लागत नाही.
आता इकडे कृष्णाने एका कंसाला मारलं, पण त्याचे जे एजंट्स आहे ते अशा 1000 कंसाला एका सेकंदात मारू शकतील. मग कृष्ण का येतो? तर हे जे अंतर्गत कारण आहे हे श्रीमद भागवतम मध्ये सांगितलेलं आहे की कृष्ण त्याच्या त्याचे जे भक्त आहेत त्यांना आनंद देण्यासाठी येतो. त्या भक्तांना फक्त कृष्ण हवा असतो आणि कोणीही नाही. ते म्हणतात कृष्णाला त्वाम एकम, आणि कृष्ण म्हणतो माम एकम, म्हणजे तूच हा एकटा आहेस, तुला दुसरा कोणीही तुझी जागा घेऊ शकणार नाही. कृष्ण म्हणतो हो, मीच येऊन तुम्हाला आनंद देईन. कुमुद माताजी आहेत का? येस माताजी आहे, मी सांगेन तुम्हाला जाताना. ओके. जन्म कर्मच मे दिव्यम एवं यो वेत्ति तत्त्वतः त्यक्त्वा देहं पुनर्जन्म नैति मामेति सोऽर्जुन. तो माझ्या जन्माचे आणि कर्माचे दिव्य स्वरूप जाणतो, तो देह त्याग केल्यानंतर या भौतिक जगतात पुन्हा जन्म घेत नाही. तर हे अर्जुना, तो माझ्या शाश्वत धामाची प्राप्ती करतो. हरे कृष्णा. आता इकडे काय सांगितलेलं आहे की माझा जन्म, माझे कर्म सगळे दिव्य आहे. कृष्णाची लीला दिव्य आहे, त्याचे कर्म दिव्य आहे, पण ते जर आपल्याला तत्वतः समजले तर मग आपण पुनर्जन्म घेत नाही. आता आपल्याला काय आहे, आपल्याला समजलेलं आहे की कृष्ण कोण आहे, कृष्ण परमेश्वर आहे, सर्वात श्रेष्ठ आहे, आणि त्याची लीला पण आपण ऐकतो, त्याच्या गोष्टी वाचतो आणि आपल्याला विश्वास बसतो. पण आपल्याला ते फक्त शब्द समजतात, त्यातलं तत्व जे आहे ते समजत नाही. ज्या दिवशी आपल्याला हे तत्व समजतं तेव्हापासून आपण पुनर्जन्म घेत नाही. आता आपल्याला हे फक्त शब्द समजलेले आहेत, शब्दांचा अर्थ समजलेला आहे. आता तुम्ही मला सांगा, जर तुमच्या घरी नरेंद्र मोदी आले तर तुम्ही काय कराल त्यांच्यासाठी? कोण सांगेल? दत्तात्रेय प्रभूजी बोला. त्यांचा पाहुणचार करेल. पाहुणचार खूप छान कराल ना. तुम्हाला माहिती आहे की त्यांना काय आवडतं, ते गुजराती आहे, नॉनव्हेज वगैरे खात नाही. मग आपण खूप छान त्यांचं स्वागत करू. आता तुम्ही त्यांचं स्वागत का कराल तुम्ही सांगा, की फायदा तुमचा आहे की मोदींचा आहे? फायदा माझाच आहे. तुमचाच आहे. तुमचाच उद्धार झाला तर होणार आहे. आता तुम्ही रोज न्यूजपेपर मध्ये वाचता, त्यांना टीव्ही चॅनल मध्ये बघताय, आणि तुम्ही 100% तुमची खात्री आहे की मोदी जे आहे ते आपले प्राईम मिनिस्टर आहे, आणि मी जर त्यांचा पाहुणचार केला तर उद्धार माझाच होणार आहे. अगदी त्याप्रमाणे आपल्याला हे शब्द समजतायत, कृष्ण कोण आहे, पण 100% आपली खात्री नाहीये अजून. 100% भक्ती, 100% विश्वास कृष्णावर नसल्यामुळे आपण त्याला तत्वतः जाणत नाही. आपण ऐकतो त्याच्या कथा, आपण हो हो म्हणतो. ज्या दिवशी तुम्ही तत्वतः हे जाणार, ज्याप्रमाणे मोदी तुम्हाला 100% कन्व्हिन्स्ड आहात, खात्री आहे की हे आपले प्राईम मिनिस्टर आहे, तुम्ही काय त्यांचा पाहुणचार कराल हे तुम्हालाच माहिती आहे. म्हणजे हर तऱ्हेचे तुम्ही पक्वान्न आणाल, तुम्ही त्यांच्याकडे बसाल, त्यांच्यासाठी हार आणाल, बुके आणाल, घराच्या बाहेर रांगोळी काढाल, घर स्वच्छ ठेवाल, खूप गोष्टी करा. त्याचप्रमाणे ज्याला तत्वतः कृष्ण जन्म, कृष्ण कर्म, कृष्ण लीला हे समजलेला आहे, तो काय करतो, तो त्याची जपमाळ घेऊन बसतो. त्याची जी इंद्रिय आहे तो त्या इंद्रियांना फक्त कृष्ण सेवेमध्ये अडकवतो, इंद्रियांच्या विषयात नाही. आणि असं जेव्हा तत्वतः माणसाला समजतं तेव्हा तो पुनर्जन्म घेत नाही. हरे कृष्ण. कुमुद माताजी आहात? हो आहे माताजी आहे. हरे कृष्णा. काय बोलायचंय माताजी? हे फक्त वाचायचंय, कृष्णाचे रूप आणि आपले रूप. ओके.
कृष्ण आणि आपल्यामध्ये फरक. कृष्णाचे रूप आध्यात्मिक आहे, आपले रूप तात्पुरते आहे. आपण मायेद्वारे नियंत्रित आहोत आणि कृष्ण मायेचा नियंत्रक आहे. हरे कृष्ण. हा जो आपण अगोदरचा हा निघा आपण हा जो अगोदरचा श्लोक केला ना, याला श्रील प्रभुपादांनी म्हटलंय द गोल्डन श्लोक ऑफ भगवद्गीता. आता इकडे आपल्यामध्ये आणि कृष्णामध्ये काय फरक आहे बघा. कृष्णाचं रूप आध्यात्मिक आहे, त्याचं रूप सत आहे. सत म्हणतो, सत म्हणजे ज्याचा कधीच नाश होत नाही. आणि आपलं रूप कसं आहे, आपलं रूप असत आहे, म्हणजे तात्पुरता आहे, ज्याचा नाश होतो. आणि आता हे बघा, आपण कसं एखादा माणूस आहे, तो शर्ट घालतो, शर्टच्या वर एक कोट घालतो, अगदी त्याचप्रमाणे हे जे हा आपला आत्मा आहे, आत्म्याच्या वरचं जे शरीर आहे त्याला सूक्ष्म शरीर म्हणतात. ते मन, बुद्धी आणि अहंकाराने बनलेलं असतं. या सूक्ष्म शरीरावर आपलं स्थूल शरीर असतं, जे आपण आरशात आपण स्वतःला बघतो ते स्थूल शरीर असतं. आणि हे जे आहे हे तात्पुरतं आहे. आत्मा जो आहे, आत्म्याचं रूप सत आहे, कृष्ण हा सत आहे. आता आपलं हे बघूया, ज्ञान. कृष्ण ज्ञानाचं स्वरूप आहे. आपण कसे आहोत, आपण अज्ञानाचे स्वरूप आहे, म्हणजे टोटल ऑपोजिट आहोत. मग कृष्ण कसा आहे, आपण म्हणतो ना सत चित आनंद. सत म्हणजे ज्याचा कधीही नाश होत नाही, त्याचं दिव्य स्वरूप आहे. चित म्हणजे ज्ञानाने परिपूर्ण आहे आणि आपण अज्ञानाने परिपूर्ण आहोत. सत चित आनंद. तर कृष्ण हा आनंदाचा स्वरूप आहे. आणि आपण कसे आहोत, आनंद सोडाच निरानंदी आहोत. आपल्याला आपली सारखी दुखणी चालू असतात, शरीराची दुखणी, नाहीतर इतर कोणाची, म्हणजे आपण कुठेतरी नोकरी करत असतो, तिकडे आपलं पटत नाही, नातेवाईकांकडे पटत नाही, हजार कारणं असतात. तुम्ही सांगू शकाल की मी आनंदी का नाहीये, मला कोणती कोणती दुःख आहे, तर आपण नेहमी निरानंदी असतो. आता जे लोक निराकारवादी असतात, तुम्ही ऐकता ना, काही जण म्हणतात की कृष्ण वगैरे असा कोणी, कृष्णाला रूप नाहीये, कृष्ण म्हणजे शक्ती आहे, कृष्ण म्हणजे प्रकाश आहे, कृष्ण हा निराकार आहे. मग काही काही लोक असं असे का म्हणतात, कारण त्यांना या कृष्णाच्या जे रूप आहे सत चित आणि आनंद, याचा त्यांना अनुभव नसल्यामुळे ते कृष्णाच्या रूपाकडे रिलेट करू शकत नाही. अशी असं म्हणतात ना, आत्मवन मन्यते जगत. म्हणजे जेव्हा आपल्याकडे, आता समजा जर एक माणूस असेल आणि तो एकदम भोळा आहे आणि तो बाहेर जातो आणि लोक त्याला फसवतात. लोक त्याला का फसवतात, कारण कुठेतरी तो स्वतः भोळा असल्यामुळे त्याला असं वाटतं जग ही तसंच आहे आणि तो फसतो. याला म्हणतात आत्मवन मन्यते जगत. मी जसा आहे तसंच जग आहे. तर हे जे निराकारवादी असतात ते काय म्हणतात की मला शरीर आहे आणि मला रूप आहे, पण हे असत आहे, हे असत आहे. त्यामुळे कृष्ण सुद्धा आहे, हे त्याला रूप नाही आहे, तो निराकार आहे. निराकार हेच त्याचं रूप आहे असं ते म्हणतात. ते एक्सेप्ट करू शकत नाही की आपण अज्ञानी आहोत आणि कृष्ण हा ज्ञानी आहे, किंवा आपण निरानंदी आहोत आणि कृष्ण जो आहे तो आनंदाचा स्वरूप आहे. त्याच्यामुळे ते असं म्हणतात की कृष्ण असं कोणी नाहीये, ती फक्त एक शक्ती आहे. असं कसं असू शकेल की कुठल्या शरीराचा नाशच होत नाही, असं ते म्हणतात. आमच्या शरीराचा तर नाश होतो, असं शरीर असूच शकत नाही की ज्याचा नाश होत नाही. म्हणून ते शरीराच्या कॉन्सेप्टवर जातच नाही आणि म्हणतात की कृष्ण निराकार आहे. आता कृष्ण हा
मायेचं नियंत्रण करतो आणि आपण आपल्याला माया नियंत्रित करते. म्हणजे हे जे आहे हा आपल्यामध्ये आणि कृष्णामध्ये फरक दाखवलेला आहे. मग असं आहे का की कृष्णाला कोणी जाणू शकलेला आहे? तर आहे. भक्त आहे ज्यांनी भक्ती करून जाणलेला आहे की कृष्ण कोण आहे, कृष्ण कसा आहे, त्याचं रूप कसं आहे. मग जर कृष्णाला जाणायचं असेल तर आपल्याला काही गोष्टींचा त्याग करावा लागतो. तर त्यासाठी हे पुढचे श्लोक आहे मी वाचते. वीतराग भय क्रोधा मन्मया मामुपाश्रिताः बहवो ज्ञान तपसा पूता मद्भावमागता. त्याच्या पुढचा श्लोक आहे ये यथा मां प्रपद्यन्ते तानस्तथैव भजाम्यहं मम वर्तम अनुवर्तन्ते मनुष्या पार्थ सर्वशः. आता आपण याचा अनुवाद ऐकूया. आसक्ती, भय आणि क्रोध. आसक्ती म्हणजे वितरा. आसक्ती, भय, क्रोध यातून मुक्त झालेले, पूर्णपणे माझ्यामध्ये स्थित झालेले मतपरायण आणि माझ्या आश्रित असलेले गत काळातील अनेक मनुष्य माझ्या ज्ञानामुळे शुद्ध झाले आहेत आणि त्या सर्वांना माझ्या दिव्य प्रेमाची प्राप्ती झाली आहे. तर असे भक्त आहे ज्यांना कृष्णाची प्राप्ती झाली आहे. पण ते कशातून मुक्त आहे? आसक्ती, भय आणि क्रोध. तर हे क्वालिफिकेशन झालं. वीतराग, भय, क्रोध. वीतराग म्हणजे आसक्ती, भय आणि क्रोध यापासून जेव्हा आपण मुक्त होतो तेव्हा आपल्याला कृष्णाची प्राप्ती होते. आपल्याला समजतं की कृष्णाला सुद्धा रूप आहे, तेही अगदी आपल्यासारखं आहे, पण त्याच्या शरीराचा नाश कधीच होत नाही. आता हा 11वा श्लोक आहे. जे ज्या भावनेने मला शरण येतात त्याला अनुरूप असे फळ मी त्यांना देतो. हे पार्थ, सर्वजण माझ्या मार्गाचे सर्व प्रकारे अनुसरण करतात. आता ये यथा माम प्रपद्यन्ते म्हणजे ज्या तऱ्हेने आपली भक्ती असेल त्या तऱ्हेने आपल्याला कृष्णाची प्राप्ती होईल. आता एक मुलगा आहे, शाळेमध्ये जातोय आणि त्यांच्या टीचरनी सांगितलं मी उद्या तुमची परीक्षा घेणार आहे, 10 धडे आहेत. आता त्या मुलांनी 5 धड्याचाच अभ्यास केला आणि 100 मार्काचा पेपर आहे, प्रत्येकाला 10-10 मार्क आहे. तर त्यांनी 5 धड्याचाच अभ्यास केला तर त्याला मार्क किती मिळणार आहेत? फक्त 50 मिळणार आहे. आणि जर त्यांनी पूर्ण 10 धड्यांचा अभ्यास केला तर त्याला 100 मार्क किंवा थोडेसे 95, 99 असे मिळू शकतील. तर ज्याप्रमाणे अगदी त्याप्रमाणे आपल्याला असं वाटतं की मी केवढं कृष्णाचं करते, मी केवढा जप करते, मी केवढी भक्ती करते. पण इकडे जेव्हा तुम्ही वाचाल, गीता पूर्ण होईल तेव्हा तुमच्या लक्षात येईल अरे मी काहीच करत नाहीये आणि मला किती गोष्टी अजूनही शिकायला हव्यात आणि त्याप्रमाणे मला आचरण करायला हवं. तर यथा माम प्रपद्यन्ते, ज्याप्रमाणे तुमची भक्ती असेल, तुमची सेवा असेल त्याप्रमाणे कृष्ण तुम्हाला फळ देतो किंवा त्याप्रमाणे तुम्हाला कृष्णाची प्राप्ती होते. आता असे आहेत का की सर्वजण कृष्णावर खूप प्रेम करतात? नाही. श्रीमद भागवतम मध्ये सांगितले की शिशुपाल, ही स्लाइड आहे, शिशुपाल वध झालेला आहे इकडे. तर या स्लाइड मध्ये आपल्याला समजतं की शिशुपाल होता तो कृष्णाचा खूप खूप द्वेष करायचा, खूप द्वेष करायचा. आणि जेव्हा हे यज्ञ चालू होतं तेव्हा त्यावेळेला अग्रपूजा कोणाची करायची असा प्रश्न आला. तेव्हा सहदेवनी सांगितलं की अग्रपूजा करण्यात जर करायची असेल ती फक्त कृष्णाचीच होऊ शकेल.
तेव्हा हा जो शिशुपाल. हा शिशुपाल आहे तो समोर आला आणि त्यांनी सांगितलं कृष्णाची अग्रपूजा आपण करू शकत नाही आणि त्यांनी खूप शिव्या द्यायला चालू केली. त्या शिव्यांमध्ये त्यांनी सांगितलं की कृष्णाची जात सुद्धा कुठली आहे हे आपल्याला माहित नाही. तो नंद महाराज आणि यशोदा मातेच्या घरी तो तिकडे त्याचा पालन पोषण झालं, म्हणजे तो वैश्य आहे पण इकडे तो आता राजा, आता क्षत्रिय प्रमाणे राहतो. मग कृष्ण नक्की कोण? आणि अशा तऱ्हेने अनेक वाईट वाईट शिव्या त्यांनी दिल्या. 100 शिव्या दिल्यानंतर शिव्या देत असताना इकडे तुम्हाला भीम दिसतं. भीमाने आपली तलवार काढली मारायला. तेव्हा इकडे कृष्णाने सांगितलं भीमाला की तू थांब, तू तलवार काढू नकोस, इकडे यज्ञ होणार आहे आणि ही जागा पवित्र आहे, त्याच्यामुळे इकडे रक्त पडलेलं आणि हे झाले, हे जर झालं मारामारी चालू झाली तर मग इकडे यज्ञ करू शकणार नाही. हे जे या स्थळाचं जे पावित्र्य आहे ते जाईल आणि 100 त्याच्या जे गुन्हे होते किंवा त्यांनी ज्या शिव्या दिल्या त्या श्रीकृष्णाने माफ केल्या आणि मग त्यांनी सुदर्शन चक्र काढलं आणि अशा तऱ्हेने शिशुपालाचा वध केला श्रीकृष्णाने की रक्ताचा एक थेंब सुद्धा जमिनीवर पडला नाही. तर ज्याप्रमाणे तुमचा भाव असतो त्याप्रमाणे कृष्णाचाही भाव असतो. आता कंस एक सारखा विचार करायचा की मी कृष्णाला कसं मारू, काय करू. त्यांनी किती असुर पाठवले वृंदावनात, गोकुळात कृष्णाला मारायला. दिवस रात्र तो कृष्णाला कसं मारू हा विचार करायचा. त्याच्यामुळे कृष्ण सुद्धा त्याचा जो कंसाचा भाव होता तसाच परस्पर भावाने तो कंसाकडे शत्रू म्हणून आला आणि त्यांचं मल्लयुद्ध झालं आणि कृष्णाने कंसाला ठार केलं. तर जसा आपला भाव असतो, जशी आपली भक्ती असते, अगदी त्याचप्रमाणे आपल्याला फळ मिळतं. ये यथा माम प्रपद्यन्ते. आता इकडे बघा जे भक्त आहेत, आता इकडे त्यांनी गाय दाखवली. ही गाय कृष्ण जिकडे जिकडे जातोय त्याच्या पाठीमागे जाते आणि हे वासरू आहे अर्थात. आणि कृष्ण सुद्धा त्या वासरूचे खूप लाड करतो, खूप प्रेम करतो. मग इकडे कृष्णाचे पाय दुखतायत तर बलराम आहे तो त्या कृष्णाचे पाय चेपतो. मग जेव्हा बलराम दमलेला असतो कृष्ण सुद्धा त्याचे पाय चेपतो. म्हणजे जशी आपली भक्ती असते त्याप्रमाणे कृष्णाचा सुद्धा तसाच परस्पर भाव असतो. आपण कृष्णावर प्रेम केलं, कृष्णही आपल्यावर प्रेम करतो. आपण द्वेष केला तर मग आपल्याला सुद्धा तो शत्रूच्या रूपाने समोर उभा राहतो. आता प्रत्येक जण काही कृष्णाकडे जाऊ शकत नाही. तर काही जण का नाही जाऊ शकत? कारण त्यांच्या मनामध्ये असंख्य इच्छा असतात, खूप काम असतं. मग ते काय करतात, इतर देवदेवतांची पूजा करतात. इतर देवदेवतांची पूजा केल्यामुळे काय होतं, त्यांना फळ लवकर मिळतात. हा श्लोक नाहीये पण मी तो श्लोक वाचते म्हणजे तिकडे तुम्हाला समजेल की इकडे जे दिलेलं आहे ना की मनुष्य या जगात सकाम कर्मांमध्ये सिद्धीची इच्छा करतात आणि म्हणून ते देव देवतांची आराधना करतात. अर्थात मनुष्याना या जगात सकाम कर्मापासून त्वरित फलप्राप्ती होते. आता मी तो श्लोक वाचते. कांक्षन्त कर्मणां सिद्धी यजन्त इह देवता क्षिप्रं हि मानुषे लोके सिद्धिर्भवती कर्मजा. क्षिप्रम हा शब्द वापरले. क्षिप्रमचा अर्थ शीघ्र
म्हणजे त्यांना थांबायची फुरसत नसते. मला आत्ताच्या आत्ता ही गोष्ट हवी म्हणजे हवी. तर अशा तऱ्हेचे, अशा मेंटॅलिटीचे जे लोक असतात ते काय करतात, इतर देवदेवतांची पूजा करतात. आता जेव्हा आपण कृष्णाकडे जातो आणि एखादी गोष्ट मागतो, तेव्हा कृष्ण विचार करतो, अरे या माणसाकडे पैसे नाहीये, ठीक आहे मी देईन, पण मी लगेच नाही देणार. जर मी आत्ताच्या आत्ता या माणसाला संपत्ती दिली तर मग कदाचित काय होईल, तो कृष्ण भावना भावित जीवन जगणार नाही. मी थोड्या काळाने देईन. पण जेव्हा आपण देवदेवतांकडे जातो, आपल्याला शीघ्र फळाची प्राप्ती होते. आता इकडे हे उदाहरण सांगण्यासाठी मी तुम्हाला एक छोटी गोष्ट सांगते की एक मुलगा असतो आणि तो एकदा शाळेतून परत येत असतो. त्याच्याकडे थोडे पैसे असतात आणि त्याला चॉकलेट दिसतात. तर तो दुकानदाराकडे जातो, पैसे घेतो आणि चॉकलेट विकत घेतो. आणि दुकानदारी लगेच बघतो, हा पैसे देतोय आणि चॉकलेट देतो. तर दुकानदार हा काय करतोय, हा त्याच्या सेल कडे बघतोय की माझा माल किती खपेल, इकडे त्याचं लक्ष असतं. पण आता जेव्हा घरी मुलगा चॉकलेट येऊन खातो, मग आई म्हणते, अरे तू चॉकलेट का खाल्लं, तुझं दाताचं काम चालू आहे, मी थोड्या दिवसांनी तुला दिलं असतं ना चॉकलेट. आई काय बघते की बाळाच्या, तिच्या मुलाच्या तब्येतीकडे, आणि त्याला आता एखाद्या मुलाला खोकला असेल, ताप आला असेल, तर अशा वेळेला या गोष्टी खाऊ नको किंवा दाताचं काम चालू आहे. तर आई त्या मुलाच्या कल्याणासाठी ती त्याला काय करणार आहे, चॉकलेट आत्ता नाही कालांतराने देणार आहे. पण तो दुकानदार आहे, तो काय विचार करतोय, आता माझा खप होतोय ना, खप होऊ दे. तर अगदी त्याचप्रमाणे जेव्हा आपण देवदेवतांकडे जातो, तेव्हा मात्र आपल्याला शीघ्र फळाची प्राप्ती होते. आता तुम्ही मला सांगा की आपल्याला कोणाकोणाला असं हवंय की अध्यात्मात सुद्धा यश पाहिजे आणि भौतिक जगामध्ये सुद्धा यश पाहिजे, असं तुम्हाला सर्वांना वाटतं का? सांगा बरं. नाही, अध्यात्मात पद्धती यश पाहिजे. बर, आणि कोणाला काही सांगायचंय? दोन्हीमध्ये पाहिजे. बरं, दोन्हीमध्ये पाहिजे. शक्यतो बहुतेक जण आपल्याला दोन्हीमध्ये हवं असतं. आपण आपलं जे इकडचं भौतिक जग आहे ते टोटली निग्लेक्ट करू शकत नाही. आपल्याला अन्न, वस्त्र, निवारा, आपल्याला चांगला परिवार लागतो. तर भौतिकामध्ये सुद्धा आपल्याला यश लागतं आणि कृष्णाला हे माहिती आहे. मग अशा माणसांसाठी की जे कृष्णाला शरण जाऊ शकत नाही, कृष्णा तू सर्वस्व आहे, हे भौतिक जग मी सोडलेलं आहे आणि आता मी तुझ्या चरणांशी आलेलो आहे, असं आपल्यापैकी किती जण करू शकतात सांगा बरं मला? सगळं जग सोडायचं आणि बस कृष्णासाठी सर्व काही करायचं. आज अन्न खायला मिळालं नाही विचार नाही करायचा, आपण म्हणायचं कृष्ण नक्कीच आपली अन्नाची सोय करेल. असं आपण किती जण करू शकतो? लाखात एखादा जण करते. काय? लाख लोकांमध्ये एखादा व्यक्ती करत असेल. हा, पण अवघड आहे. तर हे कृष्णाला माहिती आहे की त्याला डायरेक्ट शरण जाणं हे अवघड आहे. म्हणून कृष्णाने काय केलं, वर्णाश्रमाची स्थापना केली. आता वर्ण आणि आश्रम हे दोन शब्द आहे. वर्ण म्हणजे व्यवसाय आणि आश्रम म्हणजे तुमचं आध्यात्मिक जीवन किंवा स्पिरिच्युअल ऑर्डर ऑफ लाईफ. आता हा जो वर्ण आहे हा 4 प्रकारचा आहे. काही जण ब्राह्मण असतात, काही क्षत्रिय असतात, काही वैश्य आणि शूद्र. तर हे कशावरून ठरवता येतं, तर आपल्याला गीतेमध्ये समजतं की प्रत्येक जण
वेगवेगळ्या गुणामध्ये असतो. जो सत्व गुणात असतो तोच ब्राह्मण होऊ शकतो. जो रजो गुणात असतो तो क्षत्रिय. जो रजोगुण आणि थोडासा तमो गुणामध्ये असतो तो वैश्य असतो. आणि जो इतर या 3 जणांची सेवा करतो तो शूद्र असतो. आता कलियुगामध्ये आपण सर्वजण शूद्र आहोत. ते 18व्या अध्यायात मी तुम्हाला सांगणार आहे की का आपण शूद्र आहोत. तर गुणाप्रमाणे म्हणजे जन्मानी आपली जात कोणती ही ठरत नाही, तर गुणांनी आपली जात ठरते. ब्राह्मण काय करतो? अध्ययन अध्यापन करतो. क्षत्रिय काय करतो? ऍडमिनिस्ट्रेशन, राज्य सांभाळतो, प्रजेचं रक्षण करतो. तर हे सगळं क्षत्रियाचं काम झालं. वैश्य काय करतो? फार्मिंग, ऍग्रिकल्चर, म्हणजे तो या प्रजेचा अन्नदाता होतो. ट्रेडिंग, बँकिंग, बिझनेस. आणि शूद्र काय करतो? या तिघांच्या घरी किंवा तिघांच्या व्यवसायामध्ये मदत करतो किंवा तिघांचा तो नोकर होतो. तर ही जी वर्णाश्रमाची स्थापना केलेली आहे ती श्रीकृष्णाने का केली आहे? कारण जे गुण आपल्यामध्ये असतात, नैसर्गिक रित्या आपल्यामध्ये जे गुण असतात त्या अनुसार आपण जेव्हा कर्म करतो आणि ते कर्म आपल्याला जे काही करतो आपल्याला ते कृष्णाला त्याचं फळ सहजरित्या आपण देऊ शकतो. आणि अशा तऱ्हेने आपली जी आध्यात्मिक उन्नती आहे ती लवकर लवकर होऊ शकते आणि आपल्याला कृष्णाला शरण जायला त्रास होत नाही. तर एक ब्राह्मण आहे. आता हा ब्राह्मण काय या क्षत्रियासारखी लढाई लढू शकेल का? नाही. एक क्षत्रिय आहे तो सगळा हा त्याचा कारभार सोडून स्वस्थ बसून ध्यान, जप, तासन तास पुस्तक, उपनिषद, वेद याचं पठण करू शकेल का? अजिबात नाही. तर अशा तऱ्हेने आपल्याला समजतं की हा जो वर्णाश्रम आहे हा गुणाप्रमाणे आहे. आता आश्रम म्हणजे स्पिरिच्युअल ऑर्डर ऑफ लाईफ किंवा तुमचं आध्यात्मिक जीवन, याचे पण 4 भाग असतात. कुठले? ब्रह्मचर्य, गृहस्थ, वानप्रस्थ आणि संन्यास. संन्यास आश्रम हा सर्वात उच्च आश्रम मानला गेला आहे. संन्यास आश्रमामध्ये माणूस पूर्ण शरण जातो श्रीकृष्णाला किंवा आपल्या गुरुना. आता हा 14वा आहे श्लोक. न मां कर्माणि लिम्पन्ति न मे कर्म फले स्पृहा इति मां योऽभिजानाति कर्मभिर्न सबध्यते. कोणत्याही कर्माने मी बद्ध होत नाही, तसेच मला कर्मफलाची आकांक्षा नाही. जो माझ्याबद्दल हे सत्य जाणतो तो सुद्धा कर्मफलानी बद्ध होत नाही. म्हणजे आपल्याला हे जाणलं पाहिजे, कृष्ण जे कर्म करतो तो त्या कर्मानी बद्ध होतच नाही. मग असं का होतं की तो तर किती कर्म करतोय बघा. इकडे सुदामा आलेला आहे. कृष्ण आपल्या मित्राची आरती करतो, त्याची पादपूजा करतो. का? तर तो ब्राह्मण आहे म्हणून. त्याला सुंदर जेवायला देतो आणि खूप छान पाहुणचार करतो. इकडे या स्लाइड मध्ये दाखवलंय की भीष्मदेव आणि अर्जुन यांचं युद्ध चालू असताना असं होतं की अर्जुन आहे हा जवळजवळ हरायला आलेला असतो आणि भीष्मदेव त्याला मारणार. हे अर्जुनाला, हे कृष्णाला सहन होत नाही. म्हणून कृष्ण काय करतो, जे अर्जुनाच्या रथाचं चाक आहे ते काढतो आणि धावत धावत भीष्मदेवांना मारायला जातो. मग इकडे कृष्ण काय करतो, त्याचा परम सखा आणि भक्त आहे
त्याचं रक्षण करतोय तो. मग अर्जुन कृष्णाचा पाय ओढतोय आणि सांगतोय, कृष्णा तुम्ही प्रतिज्ञा केली होती की कुरुक्षेत्राच्या युद्धामध्ये मी कुठलं अस्त्र शस्त्र उचलणार नाही, तर तुम्ही हे जे चाक उघडले हे त्वरित खाली टाका. मग ही आठवण अर्जुन कृष्णाला करून देतो. तर बघा कृष्ण केवढा कर्मामध्ये म्हणजे व्यस्त आहे, एक सारखं काही ना काहीतरी करत असतो. अगदी लहान असताना गोकुळ वृंदावनामध्ये असताना तो नंद महाराजांच्या गायी रोज वृंदावनात चरायला घेऊन जायचा, गोवर्धन पर्वतावर घेऊन जायचा. आणि किती गाया 10, 15, 100 नाही, नंद महाराजांकडे 9 लाख गायी होत्या. त्या सर्वांना तो घेऊन जायचा. तर अशा तऱ्हेने अर्जुनाचा रथ श्रीकृष्णाने हाकला. मग असं काय की बाबा तो कर्माने बद्ध होत नाही, पण आपण मात्र साधं जरी काहीतरी कर्म केलं की आपण बद्ध करतो. कारण कृष्ण हे जे काय कर्म करतोय तो त्या भक्तांच्या आनंदासाठी करतोय. त्याला स्वतः फळ नको आहे, त्याला काहीच नकोय. आपल्या भक्तांच्या आनंदासाठी ही सर्व कर्म तो करत असल्यामुळे तो बद्ध होत नाही. आणि कृष्ण आपल्यालाही तेच सांगतो की तुम्ही माझ्या आनंदासाठी कर्म करा, मग तुम्ही कर्म बंधनातून मुक्त व्हाल. आता कर्म 3 प्रकारचे असतात. ते 3 प्रकारचे कर्म कोणते आहेत ते आपण ऐकूया. कर्मणो ह्यपि बोद्धव्यं बोद्धव्यं च विकर्मणः अकर्मणश्च बोद्धव्यं गहना कर्मणो गतिः. कर्माच्या गुंतागुंती समजणे अत्यंत कठीण आहे. म्हणून मनुष्याने कर्म, विकर्म आणि अकर्म म्हणजे काय हे योग्य रीतीने जाणले पाहिजे. आता आपण कर्म म्हणजे काय, जेव्हा तुम्ही कुठलंही कर्म करता आणि परिणाम रूपी तुम्हाला एक शरीर मिळतं, त्याला म्हणतात कर्म. पण इकडे कर्म याचा अर्थ चांगलं कर्म, जी आपलं जे विहित कर्म आहे, जे वेदांमध्ये दिले. उदाहरणार्थ तुम्ही खूप अन्नदान करा, रुग्णांना मदत करा, जे लोकांचा चांगला पाहुणचार करा, वस्त्रदान करा. ही जी कर्म वेदांमध्ये लिहिलेली आहे ती चांगली आहे. आणि अशी कर्म केल्याने आपलं प्रमोशन होतं कुठे, स्वर्ग लोकांमध्ये. विकर्म म्हणजे काय, जे वेदांनी निषिद्ध मानलेलं आहे की तुम्ही मांस मटण खाऊ नका. मग असं जर तुम्ही खाल्लं तर तुम्ही विकर्म करता. आणि याचा परिणाम काय होतो की तुम्ही मनुष्य जन्मापासून घसरून तुमचा जन्म पशु योनीमध्ये होतो. आता इकडे एक बाई दाखवली आहे, नटनट्या घालतात ना, खूप कमी कपडे तसे घातलेली, तर तिचं पुढचं शरीर वृक्षाचं हे तयार होते. कोणाला खूप झोपायची आवड आहे, त्यांचं पुढचं शरीर अस्वलाचं, जे 6-6 महिने झोपतात, जे पोलार बेअर्स असतात ना, 6-6 महिने ते झोपतात, त्याला आपण हायबर्नेशन म्हणतो. तर असं शरीर तयार होत असतं. या सर्व स्लाइड्स गरुड पुराणाच्या आधारावर केलेल्या आहेत. तर अशा रीतीने कर्म, विकर्म काय हे मी तुम्हाला सांगितलं. अकर्म म्हणजे काय, जेव्हा आपण कुठलंही कर्म कृष्णाच्या आनंदासाठी करतो तेव्हा मात्र आपण या कर्मामध्ये अडकत नाही, आपण कर्मातून मुक्त होतो, त्याला अकर्म म्हणतात. इकडे या स्लाइड मध्ये दाखवलंय, नारद मुनींची स्लाइड दाखवली आहे. नारद मुनी काय करतात, भ्रमण करत असतात. पण ते काय करतात, श्री नारायण नारायण म्हणत भ्रमण करत असतात आणि सर्व लोकांना नारायणाची, कृष्णाची महिमा सांगतात. तर अशामुळे त्यांना अकर्मी म्हटले. म्हणजे जे भक्ती सेवेमध्ये व्यस्त असतात, कृष्णाच्या आनंदासाठी सेवा करतात, कृष्णाची सेवा करतात, ते अकर्मी झाले. आता विकर्मी हे काय करतात, वेदांचे पालन करत नाही. म्हणून मग काय होतं, मी आत्ताच तुम्हाला दाखवलं, पशु योनीमध्ये त्यांचं पतन होतं.
किंवा तो धोका असतो. हे साधू संतांना मान्य नाही आहे आणि मानव जीवनाच्या मूळ उद्देशाचा पराभव होतो. मानव जीवन हे दुर्लभ आहे आणि ते का मिळालंय आपल्याला, की आपल्याला कृष्ण प्राप्ती होऊ शकेल. मग कर्मी, मी तुम्हाला सांगितलं, कर्मी वेदांमध्ये जे जे काही दिलेलं आहे ते करतात. आता इकडे होम हवन करतात, ही खूप चांगली गोष्ट आहे आणि असं करून काय होतं, तुम्हाला स्वर्ग प्राप्ती होते, तुम्हाला चांगलं शरीर मिळतं आणि स्वर्गामध्ये आयुष्य खूप मोठं असतं. आणि पण हे जे पुण्य आहे हे संपल्यानंतर परत आपल्याला मृत्यू लोकात म्हणजे या भूत तलावर जन्म घ्यावा लागतो. अकर्मी म्हणजे कोण असतात, ते कृष्णाचे भक्त असतात आणि त्याला कृष्णाचे जे जे भक्त असतात ते कर्मबंधनात अडकत नाही आणि त्यामुळे त्यांना पुनर्जन्म नसतो. कर्मात आपण बांधले गेलो की आपल्याला पुनर्जन्म असतो. मग अर्जुनाचा प्रश्न आहे की हे सगळं कर्म, विकर्म, अकर्म हे कोण नीट समजावून सांगेल. नाहीतर आपण आपल्या मनाप्रमाणे जर केलं आणि गायडन्स घेतला नाही तर आपल्याला वाटेल की आपण अकर्म करतोय, पण वास्तविक ते कर्मच होईल. मग हे कोण सांगेल. मग कृष्ण म्हणतो की यासाठी तुला आध्यात्मिक गुरूंना शरण गेलं पाहिजे, त्यांचं मार्गदर्शन केलं पाहिजे, त्यांच्याकडे जाऊन ज्ञान काय आहे, अज्ञान काय आहे, कर्तव्य काय आहे, अकर्तव्य काय आहे हे जाणून घेतलं पाहिजे आणि त्याप्रमाणे कर्म केलं पाहिजे. तद्विद्धी प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदेक्षन्ति ते ज्ञानम ज्ञानेनस्तत्वदर्शिनः. आध्यात्मिक गुरूंकडे जाऊन तत्व जाणण्याचा प्रयत्न करा, नम्रपणे त्यांना प्रश्न विचारा आणि त्यांची सेवा करा. आत्मसाक्षात्कारी व्यक्ती तुला ज्ञान प्रदान करू शकतात आणि त्यांनी तत्व जाणले असते. म्हणजे ज्यांनी कृष्णाला जाणलेलं असतं अशाच गुरूंकडे आपण गेलं पाहिजे आणि नम्र असलं पाहिजे, चॅलेंजिंग वृत्तीने गेलं नाही पाहिजे. आपल्यामध्ये काही शंका असू शकतात तर नम्रपणे आपण आपले प्रश्न विचारले पाहिजे आणि त्यांची सेवा केली पाहिजे. सेवाला खूप खूप मोठा महत्व आहे गुरुसेवा म्हणजे. आणि जेव्हा आपण गुरुसेवा करतो तेव्हा मात्र आपल्याला ते ज्ञान आपोआप गुरुकडून आपल्याकडे वाहतं आणि आपण ते ग्रहण करू शकतो. जोपर्यंत सेवा करत नाही तोपर्यंत गुरुनी जरी ज्ञान दिलं ते आपण ग्रहण करू शकत नाही. तर आजचा हा अध्याय आपला झालाय. आपण काय शिकलो आज? गीतेचा इतिहास आपल्याला कृष्णाने सांगितला. मग वर्णाश्रमाची माहिती आपल्याला मिळाली. मग 3 प्रकारचे कर्म, कर्म, विकर्म आणि अकर्म याबद्दल आपण शिकलो. आणि जर तुम्हाला ज्ञान घ्यायचं असेल, कर्तव्य काय, अकर्तव्य काय, कर्म, विकर्म आणि अकर्म हे जे याबद्दलचं ज्ञान आपल्याला कोण देऊ शकेल? आपल्याला गुरु देऊ शकेल. मग आपण ते ज्ञान कसं घ्यायचं, त्याची सेवा करायची. काही शंका असतील तर नम्रपणे प्रश्न विचारून शंकेचं निरसन करायचं आणि अशा तऱ्हेने आपण ते ज्ञान घेऊन आपण अकर्मी व्हायचं. आता विमला माताजी आलेले आहेत का? बरं, चालेल. आता मी प्रथम गीता महात्म्य म्हणते.